Hello everyone. Good morning, all of you. Welcome to the session of business studies. Today this is our first lecture, video lecture, and from today we are going to start our new chapter, financial management, from part 2. Okay, business studies part 1, part 2. Actually we have covered around 50-60% syllabus, okay, and asparanta apan part 2 la hatas lavla navta ajiba. Today we are going to start that part 2. Okay, so my target is ganpati paranta aplyala sadharan part 2 jo ahe ha sampava lagel, sampvayacha ahe asa maza target ahe. Let's see te kiti possible hota hai. Okay, today we'll see the financial management. Actually the chapter is very interesting, both chapters, financial management and financial markets, हे दोन्हीही चॅप्टर जे आहेत हे फार इंटरेस्टिंग आहेत आणि ते चॅप्टर जे आहेत ते तुम्हाला इन फ्युचर उपयोगी पडणारे आहेत, बिकॉज तुमच्यातल्या खूप लोकांना पुढे जाऊन एक चांगलं करिअर करायचं आहे. सो ते करिअर करत असताना तुम्ही ग्रॅज्युएशनला जाल, ओके, त्यानंतर तुम्ही तुमच्यातले काही लोक सी एसाठी जातील, तुमच्यातले काही लोक टॅक्सेशनसाठी जातील, तुमच्यातले काही लोक एम बी ए करतील, ओके. सो तुम्ही कुठेही जरी गेलात तरी तुम्हाला हे फायनान्शियल मॅनेजमेंट जे आहे किंवा फिनान्शियल मार्केटबद्दलची इन्फॉर्मेशन जी आहे, इट इज व्हेरी नेसेसरी, बिकॉज तुमच्यातले काही लोक अशी पण आहेत की त्यांना इन फ्युचर कदाचित स्टॉक मार्केटमध्ये इंटरेस्ट येईल, ओके. सो स्टॉक मार्केट ॲक्च्युअली काय असतं, त्याचं मेकॅनिझम काय असतं, ओके, सेन्सेक्स काय असतं, निफ्टी काय असते, त्याचा ट्रेंड कसं असतो, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे आपल्याला नेक्स्ट चॅप्टरमध्ये फिनान्शियल मार्केट या चॅप्टरमध्ये बघायला मिळणार आहे. बट त्याच्या आधी फिनान्शियल मार्केटचा एक जो बेस आहे, ओके, तो फायनान्स, फिनान्शियल मॅनेजमेंट हा आहे, ओके. सो त्यासाठी आपल्याला फर्स्ट वी हॅव टू सी दिस चॅप्टर फिनान्शियल मॅनेजमेंट, ओके. आता फ्रॉम लास्ट 6 months or from last 4 months, 3 months, continuously we are listening about finance. Or in the last year we have studied nature and purpose of business, or there are many forms of business organizations. So business, commerce, या जेव्हा concepts आपल्या समोर येतात तर त्या concepts सोबत एक जो word येतो तो असतो finance, okay. तर तुम्ही सगळे अकाउंटन्सी शिकताय, ओके, बट तुम्हाला अकाउंटन्सीच्या पलीकडे काही गोष्टी आहेत यू डोंट नो दॅट, तुम्हाला त्या गोष्टी माहीत नाही आहेत. बट ॲक्च्युली आपण जर दोघांचं कंपॅरिझन करायला गेलो तर अकाउंटन्सी म्हणजे फायनान्स होत नाही, तर फायनान्स याला एवढा मोठा स्कोप आहे की अकाउंट हा त्याचा एक पार्ट आहे. सो तुम्हाला एखाद्या कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करत असताना त्या ठिकाणी तुम्हाला अकाउंटिंगपेक्षा फिनान्शियल मॅनेजमेंट करणं जास्त इम्पॉर्टंट असतं, ओके. आणि तुम्ही कधी ऐकलं असाल कदाचित की फायनान्स इज द ब्लड ऑफ बिझनेस, ओके. ऑलवेज रिमेंबर, तुमच्या बिझनेसचं जे ब्लड आहे ते काय आहे, तर ते फायनान्स आहे. बिकॉज फायनान्स, फंड्स, मनी ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या जोपर्यंत तुमच्याकडे नाहीत तोपर्यंत तुम्ही कोणत्याही प्रकारचा बिझनेस करू शकत नाहीत, स्टार्ट करू शकत नाहीत, तो कॅरी करू शकत नाहीत. देअरफोर फायनान्स, फंड्स, मनी, ऑल दीज आर इम्पॉर्टंट, ओके. नाव हिअर आपल्या चॅप्टरचं नाव आहे फायनान्शियल मॅनेजमेंट. आता प्रत्येक वेळेला ज्या वेळेला आपण बिझनेस एखादा स्टार्ट करायचा विचार करतो त्यावेळेला त्यासाठी सगळ्यात पहिली लागणारी गोष्ट कोणती असते, तर ती असते मनी. तुमच्याकडे जर पैसे असतील तरच तुम्ही एखादा बिझनेस स्टार्ट करू शकता, ओके. तुम्ही जरी सायकल बघितलं आपल्या बिझनेसचं तरी फर्स्ट तुमच्याकडे काय असायला पाहिजे, तर मनी असायला पाहिजे, पैसे असायला पाहिजे, ओके. सो आता या ठिकाणी आपण जर बघितलं तर तुमच्याकडे इथे सपोज मनी आहे, मनी तुमच्याकडे पैसे असतील तरच तुम्ही रॉ मटेरियल परचेस करू शकता, ओके. रॉ मटेरियल तुम्ही परचेस केलं तरच तुम्ही ते WIP मध्ये कन्वर्ट करू शकता,
WIP will be converted into finished goods. Okay, then finished goods sell, and then again money. हे business cycle आहे. But ज्या वेळेला आपण आपल्या बिझनेसमध्ये प्रोडक्शन करणार आहे, ते प्रोडक्शनसाठी जे रॉ मटेरियल लागणार आहे, ते रॉ मटेरियल परचेस करण्यासाठी आपल्याला पैशाची गरज पडेल. ओके, दॅट इज फायनान्स. सो हिअर आपण फर्स्ट जे बघणार आहोत, मिनिंग ऑफ बिझनेस फायनान्स. इट मीन्स मनी रिक्वायर्ड. बिझनेस फायनान्स मीन्स मनी रिक्वायर्ड टू कॅरी युअर बिझनेस ऑर टू स्टार्ट युअर बिझनेस. ज्या वेळेला आपण आपला बिझनेस नव्याने स्टार्ट करत असतो, त्यावेळेला आपल्याकडे सपोज पैसे नसतील, तर आपण काय करतो, आपण एखाद्या बँकिंग सिस्टीमकडून फिनान्शियल असिस्टन्स घेतो. ओके, म्हणजेच आपण काही लोन वगैरे करतो. ओके, सो ज्या वेळेला आपण त्या बँकेकडून लोन घेतो, त्यावेळेला ते आपल्यासाठी काय असतं, तर ते असतं बॉरोड कॅपिटल. ओके, तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये जे काही पैसे इन्व्हेस्ट करणार आहात, ओके, दॅट विल बी कॉल्ड ॲज कॅपिटल. कळतं आहे? माझे पैसे असतील आणि मी इतरांकडून काही पैसे घेतले असतील. आता ह्या एक्झाम्पलमध्ये आपण काय केलं आहे, तर बँकेकडून आपण काही पैसे घेतलेत. सो बँकेचे पैसे आणि माझे पैसे, असे दोन्ही पैसे एकत्र करून मी काय केलं आहे, मी माझ्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट केले. सो ज्या ठिकाणी मी माझे पैसे आणि बँकेचे पैसे इन्व्हेस्टमेंट केली, ती जी अमाऊंट आहे, ती अमाऊंट इन बिझनेस इट इज कॉल्ड ॲज कॅपिटल. ओके, आता हे जे कॅपिटल आहे, ते कॅपिटलमध्ये दोघांचे पैसे अडकलेत. माझे पैसे आहेत आणि जे मला बँकेने पैसे दिलेत ते आहेत. सो माझे पैसे जे आहेत ते स्वतःचे पैसे आहेत. इट इज कॉल्ड ॲज ओन कॅपिटल. स्वतःचं कॅपिटल आहे, स्वतःचे पैसे आहेत. मी बँकेकडून पैसे बॉरो केलेत, सो इट इज कॉल्ड ॲज बॉरोड कॅपिटल. सो तुमचं जे कॅपिटल असेल बिझनेसचं, त्या बिझनेसच्या कॅपिटलमध्ये दोन प्रकारचे कॅपिटल्स असतील. एक असेल तुमचं ओन कॅपिटल, सेकंड असेल तुमचं बॉरोड कॅपिटल. ओके, सो या गोष्टी ज्या आहेत, या गोष्टी तुमच्या या बिझनेस फायनान्समध्ये येतात. आणि म्हणून तुम्हाला मी सांगितलं की बिझनेस फायनान्स इट मीन्स मनी रिक्वायर्ड टू कॅरी युअर ओन बिझनेस. ओके, ऑर टू स्टार्ट युअर ओन बिझनेस, इट मीन्स बिझनेस फायनान्स. आता ॲक्च्युली आपण जर बघायला गेलो तर फायनान्स ही जी टर्म आहे ती फार वाईड आहे. ओके, त्याच्यामध्ये खूप ब्रांचेस आहेत आणि त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला ह्या टॉपिकमध्ये शिकायच्या आहेत. अकाउंटन्सी तुम्ही जे शिकताय, अकाउंटन्सी एक इट्स अ टायनी पार्ट ऑफ फायनान्स, इट्स अ टायनी पार्ट ऑफ फायनान्शियल मॅनेजमेंट. आपण जे अकाउंटिंग बघतोय, हा त्याचा एक छोटासा पार्ट आहे फायनान्शियल मॅनेजमेंटचा. ओके, मग तुम्हाला जर आता अकाउंटन्सी एवढं मोठं वाटत असेल, एवढं ब्रॉड वाटत असेल, मग विचार करा की फायनान्शियल मॅनेजमेंट किती ब्रॉड असेल. ओके, तुम्ही फायनान्शियल मॅनेजमेंट किंवा फायनान्स ही टर्म जर शिकायची किंवा त्याचा अभ्यास करायचा म्हणलात, तर तुम्हाला खूप बुक्स रेफर करावे लागतील, तुम्हाला खूप दिवस लागतील, किंवा ही टर्म अशी आहे की जी कधीच संपणार नाही आहे. त्याचा स्टडी जो आहे हा कधी न संपणारा स्टडी आहे, तुम्ही तो सतत करत राहायला पाहिजे. ओके, सो दॅट इज फायनान्स, इट्स वाईडर टर्म. हिअर अनदर इट इज फायनान्शियल मॅनेजमेंट. आता फायनान्शियल मॅनेजमेंट काय असतं? एखाद्या कंपनीमध्ये ज्या वेळेला फायनान्शियल मॅनेजमेंट केलं जातं, ओके, आता आपण बघतो की एखादी कंपनी असेल, ओके, एखादी कॉर्पोरेट बॉडी असेल, एखादी इंडस्ट्री आहे, त्या इंडस्ट्रीमध्ये काही डिपार्टमेंट्स असतात. ओके, ते डिपार्टमेंट्स कोणते कोणते असतात? तर बेसिकली त्यामध्ये एक असतं मार्केटिंग डिपार्टमेंट, त्या ठिकाणी असतो मार्केटिंग मॅनेजर. तसंच प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये एक फायनान्स डिपार्टमेंट असतं आणि त्या ठिकाणी कोण असतो? तर फायनान्स मॅनेजर. आता हा फायनान्स मॅनेजर जो आहे किंवा हे फायनान्स डिपार्टमेंट जे आहे, या फायनान्स डिपार्टमेंटमध्ये देर आर सम पीपल वर्किंग.
त्यातला त्या डिपार्टमेंटचा हेड कोण असतो, तर तो असतो फायनान्स मॅनेजर. ओके, अनदर पर्सन इज देअर, ही विल असिस्ट हिम, ही इज कॉल्ड ॲज असिस्टंट फायनान्स मॅनेजर. आणि अजून त्या ठिकाणी अशी काही लोकं असतील की जी या फायनान्स मॅनेजरच्या सोबत किंवा त्यांच्या अंडर काम करणारी असतील, मग ते अकाउंटंट असतील, ऑडिटर्स असतील, ओके, किंवा काही कॉस्ट अकाउंटंट असतील, काही मॅनेजमेंट अकाउंटंट असतील, हे सगळे जे माणसं आहेत, ही सगळी माणसं या फायनान्स मॅनेजरच्या अंडर काम करणारी असतात. आता एवढ्या सगळ्या लोकांची गरज का पडते? आता हे फायनान्स डिपार्टमेंट जे आहे, ह्या फायनान्स डिपार्टमेंटला एवढ्या सगळ्या लोकांची गरज का पडते? त्याचं रिझन असं आहे की तुम्हाला या ठिकाणी मॅनेजमेंट करायचं आहे. कसलं मॅनेजमेंट करायचं आहे? तर फायनान्स. फायनान्स इट मीन्स मनी, फंड्स, की जे तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट केलेत, किंवा रोजच्या रोज तुम्ही तुमच्या बिझनेससाठी ते फंड्स किंवा मनी जे आहे ते यूज करणार आहात. ओके, देअरफोर या ठिकाणी आपण काय बघतोय? तर फायनान्शियल मॅनेजमेंट. आता मॅनेजमेंट ही जी टर्म आहे, ही आपण फर्स्ट चॅप्टरमध्ये शिकलो आहे. काय असतं मॅनेजमेंट? गेटिंग थिंग्स डन थ्रू पीपल. आता हेच जे आहे ना, गेटिंग थिंग्स डन थ्रू पीपल, हे आपल्याला कोणासाठी करायचं आहे, कशासाठी करायचं आहे? तर फायनान्ससाठी करायचं आहे. आणि त्यासाठी आपण एवढी सगळी लोकं अपॉइंट केलेत. ओके, टॅक्स कन्सल्टंट, तुमचे चार्टर्ड अकाउंटंट्स किंवा तुमचे कॉस्ट अकाउंटंट्स, तुमचे मॅनेजमेंट अकाउंटंट्स, यांचं काम काय असतं? तर लोकांचे फिनान्शियल रिपोर्ट जे आहेत, स्टेटमेंट जे आहेत, फिनान्शियल स्टेटमेंट्स, हे मॅनेज करतात ती लोक. ओके, सो या ठिकाणी सुद्धा एखादी इंडस्ट्री जर असेल, तर त्या इंडस्ट्रीमध्ये जे काही फंड्स, ओके, त्यांचे इंडस्ट्रीचे जे काही कॅश फ्लोज आहेत, ते प्रॉपर त्याची मॅनेजमेंट होणं फार इम्पॉर्टंट आहे. ओके, आता हीच जी गोष्ट आहे फिनान्शियल मॅनेजमेंट, हीच गोष्ट आपल्याला इन डिटेल याच्यामध्ये बघायची आहे. ओके, सो विल सी फिनान्शियल मॅनेजमेंट विथ दी हेल्प ऑफ इम्पॉर्टन्स ऑफ फिनान्शियल मॅनेजमेंट. ओके, इन दॅट फर्स्ट इट इज साईज अँड कंपोजिशन ऑफ फिक्स्ड असेट्स. हे फर्स्ट इम्पॉर्टन्स आहे फिनान्शियल मॅनेजमेंटचं. सेकंड, देअर इज द क्वांटम ऑफ करंट असेट्स अँड इट्स ब्रेकअप. नेक्स्ट इट इज द अमाऊंट ऑफ लाँग टर्म अँड शॉर्ट टर्म फंड्स अँड इट्स ब्रेकअप. अँड लास्ट इट इज आयटम्स इन प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. ज्या वेळेला फिनान्शियल मॅनेजमेंट केलं जातं, त्या फिनान्शियल मॅनेजमेंट करण्याच्या आधी त्याला एक बॅकग्राऊंड आहे, त्याला एक बेस आहे, त्याला एक फाउंडेशन आहे. ओके, आणि ते फाउंडेशन जे आहे, त्याला जो बेस आहे, तो बेस इट मीन्स ते तुमचे स्टेटमेंट्स असतात. मग ते तुमचं कॅश फ्लो स्टेटमेंट असेल, तुमचं प्रॉफिट अँड लॉस अकाउंट स्टेटमेंट असेल, तुमची बॅलन्स शीट असेल किंवा तुमचं बजेट असेल. हे चार जे स्टेटमेंट्स आहेत किंवा रिपोर्ट्स आहेत, या रिपोर्ट्सवरती, या स्टेटमेंट्सवरती आपलं फिनान्शियल मॅनेजमेंट हे जे आहे हे डिपेंड असतं. बिकॉज आपण जर बघितलं तर आपल्याकडे फर्स्ट काय आहे, द प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. ओके, तुम्ही आता ट्वेल्थमध्ये किंवा इलेवन्थमध्ये जे काही तुम्ही फिनान्शियल अकाउंट बघताय, ते फायनान्शियल अकाउंटमध्ये आपण फर्स्ट काय करतो, तर ट्रेडिंग अँड प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आपण करतो, त्याच्या बेसिसवरती आपण बॅलन्स शीट करतो. ओके, सो ट्रेडिंग अँड प्रॉफिट अँड लॉस अकाउंटचा जर आपण फॉर्मॅट बघितला, तर ते असं टी फॉर्ममध्ये असतं, राईट? तुमची ही बाजू जी आहे, इट इज डेबिट साईड, दिस इज क्रेडिट साईड. डेबिट साईड ऑफ ट्रेडिंग अँड प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, व्हॉट इट शोज? एक्सपेन्सेस. तुमचं एक्सपेंडिचर जे आहे, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी दिसेल. इट मीन्स तुमच्याकडून पैसे कुठे कुठे खर्च झालेत, हे तुम्हाला या बाजूला दिसतं. ओके, ट्रेडिंग अकाउंटला पण आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला सुद्धा. तुमचं क्रेडिट साईड जी आहे, त्या क्रेडिट साईडला तुम्हाला काय दिसतं? तुमचे इन्कम सोर्सेस. तुमच्याकडे पैसे
कसे आले आणि कुठून कुठून आले हे तुम्हाला या बाजूला दिसतं, राईट. आता आपण ज्या वेळेला ट्रेडिंग अकाउंट किंवा प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आपण जेव्हा टॅली करायला जातो, ओके, त्याचा आपण प्रॉफिट अँड लॉस जेव्हा आपण कॅल्क्युलेट करायला जातो त्यावेळेला आपण सुरुवातीला काय करतो, तर एकंदरीत आपण बघतो की डेबिट साईड मोठी आहे की क्रेडिट साईड मोठी आहे हे आपल्या नजरेवरती कळतं बऱ्याचशा वेळेला. सो आपण ज्या वेळेला कॅल्क्युलेशन करतो त्यावेळेला आपल्याला समजतं की क्रेडिट साईड मोठी आहे. सो क्रेडिट साईडची आपण टोटल इथे लिहितो, इकडे पण तीच टोटल लिहितो, आणि मग त्या टोटलमधून आपण डेबिट साईडच्या सगळ्या अमाऊंट लेस करतो. सो ॲट दी एंड आपल्याला काय मिळतं, ट्रेडिंग अकाउंट जर असेल तर आपल्याला मिळतं ग्रॉस प्रॉफिट, आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंट जर असेल तर आपल्याला मिळेल नेट प्रॉफिट, ओके. सो या ठिकाणी तुम्हाला मिळालं आहे ग्रॉस प्रॉफिट, या ठिकाणी तुम्हाला मिळालं आहे नेट प्रॉफिट. आता जो ग्रॉस प्रॉफिट झाला आहे किंवा जो नेट प्रॉफिट झाला आहे, जो काही प्रॉफिट झाला असेल त्यामध्ये मला सॅटिस्फॅक्शन मिळालं असेल का, मी हॅप्पी असेन का, तर नक्कीच नाही. त्याचं रिझन काय, तर ज्या वेळेला हा ग्रॉस प्रॉफिट किंवा हा नेट प्रॉफिट मी जेव्हा कॅल्क्युलेट करेन त्यावेळेला ती जी अमाऊंट मला दिसेल ती अमाऊंट मी एका अमाऊंटसोबत कम्पेअर करेन, आणि ती अमाऊंट जी आहे ज्या अमाऊंटसोबत मी ह्या अमाऊंट कम्पेअर करणार आहे ती अमाऊंट मला कुठे मिळणार आहे, तर माझ्या बजेटमध्ये, ओके. सो बजेट जे आहे, आता आपण जर बघायला गेलो तर या ठिकाणी तुम्हाला मी दाखवू शकतो की सपोज आपण बजेट हे स्टेटमेंट आपण जर प्रिपेअर केलं तर याच्यामध्ये काय असतं की माझी ऑर्गनायझेशन जी आहे किंवा माझा बिझनेस जो आहे, माझ्या बिझनेसमध्ये मी किती रुपये इन्व्हेस्टमेंट केले, ओके, देन माझ्या मशिनरीज ज्या आहेत त्या माझ्या मशिनरीची कॅपॅसिटी काय आहे, माझ्याकडे जे एम्प्लॉईज आहेत जे मॅनपॉवर आहे त्यांची कॅपॅसिटी काय आहे, ओके, देन मी जे रॉ मटेरियल इन्स्टॉल केलं आहे स्टॉक करून ठेवलं आहे त्याची क्वालिटी काय आहे, आणि एकंदरीत मी दिवसाला किती प्रोडक्शन करू शकतो, ओके. मग मी ज्या वेळेला प्रोडक्शन करतो त्यावेळेला त्यासाठी एक्सपेंडिचर किंवा काही गोष्टी मला गोष्टींवरती मला खर्च करावा लागणार आहे. सो या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या माझ्याकडे प्री प्लॅन्ड असायला पाहिजेत. जसं आपण पार्ट वनमध्ये प्लॅनिंग बघितलं होतं तसंच तुम्हाला या ठिकाणी फिनान्शियल मॅनेजमेंटमध्ये प्लॅनिंग करावं लागतं, आणि ते प्लॅनिंग म्हणजे काय असतं, तर ते असतं बजेट. म्हणजे मी सपोज एखादं प्रोडक्शन डिपार्टमेंट किंवा एखादी प्रोडक्शन फॅक्टरी मी स्टार्ट केली, आणि त्या ठिकाणी मी सपोज मी माझे जे एम्प्लॉईज आहेत माझे जे मॅनपॉवर आहे त्यांना मी सांगितलंच नाही की मला किती प्रोडक्शन एक्सपेक्टेड आहे, बाबा दिवसाला मला एवढे नंबर ऑफ युनिट्स प्रोड्यूस व्हायला पाहिजेत हे मी त्या ठिकाणी त्यांना डिफाईनच केलं नाही, सांगितलंच नाही, तर त्यांच्यासमोर एक टार्गेट जे असायला पाहिजे ते राहणार नाही, आणि मग आय विल नॉट बी शुअर अबाउट माय प्रोडक्शन, डेली प्रोडक्शन, मंथली प्रोडक्शन, इयरली प्रोडक्शन, व्हॉट एव्हर, ज्याप्रमाणे मी प्लॅन करेन. सो त्यासाठी माझ्या मॅनपॉवरची कॅपॅसिटी, माझ्या मशिनरीची कॅपॅसिटी हे सगळं ज्या वेळेला मला माहिती असेल प्रॉपर त्यावेळेलाच मी कॅल्क्युलेट करू शकेन की मी दिवसाला किंवा एका महिन्यामध्ये मी किती प्रोडक्शन करू शकतो, ओके. आणि त्यासाठी मला काय करावं लागेल, तर मला प्रोडक्शन बजेट करावं लागेल. आता बजेटचे पण खूप टाईप्स आहेत, प्रोडक्शन बजेट आहे, ओके, तुमचं कॅश बजेट आहे, तुमचं सेल्स बजेट आहे, तुमचं प्रॉफिटचं बजेट आहे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात ह्या सगळ्या बजेटमध्ये येतात, हे सगळे बजेटचे टाईप्स आहेत. आणि बजेट म्हणजेच प्लॅनिंग. आपण जेव्हा एखादा फ्युचर डिसिजन जेव्हा घेणार असतो त्या फ्युचर डिसिजनच्या आधी तुम्हाला काही गोष्टी ह्या प्लॅन कराव्या लागतात, अँड यू हॅव टू वॉक अकॉर्डिंग टू दॅट प्लॅन ओनली. तुम्हाला त्या प्लॅनिंगप्रमाणेच चालावं लागतं. ज्या वेळेला आपण आपल्यासमोर एखादं मोठं टार्गेट ठेवतो, आता फॉर एक्झाम्पल तुम्ही ज्या वेळेला 12th 90% अबव 90% 95% टार्गेट ठेवणार आहात, सो ते टार्गेट अचीव करण्यासाठी तुम्ही एक प्लॅन केला असेल की मला स्टडी कसा केला पाहिजे. तसंच ह्या प्रोडक्शन डिपार्टमेंटमध्ये ज्या वेळेला मी माझं टार्गेट ठेवतो आहे की मला दिवसाला 100 नंबर ऑफ युनिट्स प्रोड्यूस करायचे आहेत, तर ते 100 नंबर ऑफ युनिट्स प्रोड्यूस करत असताना मी ते कसे करू शकेन,
ते मला ॲक्च्युअलमध्ये पॉसिबल आहे का, तेवढे माझे मॅनपॉवर कॅपेबल आहे का, तेवढे माझ्या मशिनरीज त्यांची कॅपॅसिटी आहे का, या सगळ्या गोष्टी मला ज्या वेळेला माहिती असतील त्याच वेळेला मी हे बजेट जे आहे हे मी करू शकेन. जर मला ह्या गोष्टी माहितीच नसतील, याबद्दल मला काहीच इन्फॉर्मेशन नसेल, तर मी काहीच प्लॅनिंग करू शकत नाही. माझ्याकडे जर प्लॅनिंग नसेल तर मला एक्सपेक्टेड जो ग्रॉस प्रॉफिट किंवा नेट प्रॉफिट आहे तो मला होऊच शकणार नाही. ओके, आणि तुमच्याकडे प्रॉपर प्लॅनिंग नसतं म्हणून तुमचे बिझनेस जे असतात ते लॉसमध्ये जातात. ओके, सो तुमच्याकडे प्लॅनिंग असायला पाहिजे प्रॉपर, की एखाद्या प्रोडक्शन प्रोसेसमध्ये लेबर हा जो पार्ट आहे, कामगार तुमचे जे आहेत, एम्प्लॉईज जे आहेत, त्या एम्प्लॉईजवरती, लेबरवरती मी किती रुपये खर्च करायला पाहिजे, त्यांची सॅलरी किती असायला पाहिजे, हे मला इन ॲडव्हान्स माहिती असायला पाहिजे. ओके, उगाचच मला त्या ठिकाणी 12 लोकांची गरज आहे. ओके, आय रिक्वायर्ड ओनली 12 नंबर ऑफ पीपल, बट आय हॅव हायर्ड 15 नंबर ऑफ पीपल. मग जे 3 माणसं जी आहेत ते माझ्याकडून फुकट सॅलरी घेत आहेत, त्यांचा मला उपयोगच नाही. ओके, सो या केसमध्ये काय झालं, तर माझ्याकडे प्रॉपर प्लॅनिंग नव्हतं, आणि प्लॅनिंग नसल्यामुळे मी काय केलं, तर उगाच मी 3 लोकांना हायर केलं आणि त्याचं बर्डन जे आहे ते मला या ठिकाणी दिसणार आहे, कारण त्यांच्या सॅलरीवरती जे मी पैसे खर्च करणार आहे ते मला या ठिकाणी दिसतील प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये डेबिट साईडला, आणि त्याच्यामुळे माझा प्रॉफिट जो आहे, नेट प्रॉफिट, तो ऑटोमॅटिकली कमी येणार आहे. ओके, आता हे झालं तुमचं बजेट, ज्याच्यावर तुमचं इन्कम एक्सपेंडिचर किंवा प्रॉफिट अँड लॉस अकाउंट डिपेंड असतं. बिकॉज तुम्हाला ऑलरेडी माहिती असतं की मला इन फ्युचर किती खर्च करायचे आहेत आणि मला होणारा प्रॉफिट किती असेल, माझं प्रोडक्शन किती असायला पाहिजे, माझा सेल किती असायला पाहिजे, हे तुम्हाला इन ॲडव्हान्स माहिती असेल. सो इथे जो तुम्हाला ॲक्च्युअल प्रॉफिट होईल, तुमचं ॲक्च्युअल सेल होईल, तुमचं ॲक्च्युअल प्रोडक्शन होईल, ही गोष्ट आपण आपल्या बजेटसमोर, बजेटसोबत आपण कम्पेअर करू शकतो, अँड आफ्टर कम्पेअरिंग वी कॅन फाइंड आउट व्हरायन्सेस, डिफरन्सेस. मग व्हरायन्सेस जे आहेत, इट मे बी पॉझिटिव्ह, माइट बी निगेटिव्ह, ते एकतर पॉझिटिव्ह असतील किंवा निगेटिव्ह असतील, ते तुम्हाला कम्पेअर करावे लागतील. जर ते निगेटिव्ह असतील, तुम्हाला त्याच्यावरती काही मेजर्स, काही सोल्युशन्स तुम्हाला फाइंड आउट करावे लागतील. ओके, आता फॉर एक्झाम्पल आपण जर बघितलं की माझं बजेट जे आहे ते माझं बजेट सपोज 5000 नंबर ऑफ युनिट्सचं आहे, म्हणजे मला एका दिवसाला 5000 नंबर ऑफ युनिट्स प्रोड्यूस करायचे आहेत. ओके, बट 5000च्या ठिकाणी सपोज मी 6000 नंबर ऑफ युनिट्स प्रोड्यूस केले, सो या ठिकाणी व्हरायन्स कितीचा आहे, तर तो आहे 1000चा, पण तो आहे पॉझिटिव्ह. इट मीन्स इट इज कॉल्ड ॲज कॅपिटल एफ, एफ स्टँड्स फॉर फेवरेबल. ओके, सो प्रोडक्शन मला एक्सपेक्टेड किती होतं, 5000, पण ॲक्च्युअलला मी किती केलं आहे, 6000. चांगलं आहे की वाईट आहे, नक्कीच चांगलं आहे. बट या ठिकाणी माझं बजेट जे आहे ते होतं 5000 आणि मी ॲक्च्युअलला केलं आहे प्रोडक्शन 4000, इट मीन्स या ठिकाणी माझा व्हरायन्स जो आहे तो 1000चाच आहे, पण तो आहे निगेटिव्ह अँड इट इज कॉल्ड ॲज कॅपिटल ए, इट मीन्स ॲडवर्स. सो तुमचे व्हरायन्सेस जे आहेत हे दोन प्रकारचे असतात, एक तर फेवरेबल किंवा एकतर ॲडवर्स. ओके, सो तुम्हाला या ठिकाणी तुमचं बजेट, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, इन्कम एक्सपेंडिचर ह्या गोष्टी प्रॉपर असायलाच पाहिजेत, तरच तुम्ही तुमचा बिझनेस जो आहे किंवा बिझनेसमधलं फिनान्शियल मॅनेजमेंट जे आहे ते तुम्ही प्रॉपर कॅरी करू शकाल. ओके, याच्या पुढचा पार्ट जो आहे तो असतो बॅलन्स शीट. आता बॅलन्स शीटमध्ये आपण काय बघतो, तर अगेन बॅलन्स शीटलासुद्धा तुमच्या दोन बाजू असतात. ओके, आता बॅलन्स शीटला पण दोन टाईप्स आहेत. ओके, आणि दोन्ही टाईपमध्ये दोन तुम्हाला साईड्स बघायला मिळतातच. एक तुमची जी बॅलन्स शीट जी आता तुम्ही बघताय सध्या 11-12 ती तुमची ह्या फॉर्ममध्ये असते, टी फॉर्ममध्ये. ओके, या बाजूला तुमच्या असतात लायबिलिटीज, या बाजूला असतात तुमच्या असेट्स. ओके,
इकडे आपण काय बघतो तर सगळ्या तुमच्या असतात फिक्स्ड असेट्स आणि इकडे सगळ्या तुमच्या असतात करंट असेट्स. बेसिकली आपण लिहिताना हे अशा फॉर्ममध्ये लिहितो, सगळ्या आधी तुमच्या फिक्स्ड असेट वगैरे असतात किंवा सगळ्या आधी तुमच्या करंट असेट असतात नंतर फिक्स्ड असेट असतात, असं तुमचं ज्याप्रमाणे ठरलं असेल त्याप्रमाणे हे सिक्वेन्स असतो. ओके, पण बेसिकली यामध्ये फर्स्ट फिक्स्ड असेट असतात आणि नंतर करंट असेट असतात. लायबिलिटी साईडला आपण काय बघतो तर तुमचं इकडे इक्विटी कॅपिटल वगैरे जे काही असेल डिबेंचर्स वगैरे ते सगळे तुमचे इकडे असतात आणि इकडे तुमचं असतात करंट लायबिलिटीज, क्रेडिटर्स वगैरे तुमचे जे असतील आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस वगैरे ते सगळे तुमचे इथे असतात. आणि फायनली आपल्याला काय करायचं असतं तर ह्या दोन बाजू ज्या आहेत ह्या आपल्याला टॅली करायचे असतात. ओके, तर तुम्हाला ह्या दोन बाजू ज्या आहेत ह्या तुम्हाला मॅच कराव्या लागतात. ओके, आणि त्या तुम्ही जर मॅच केल्या तरच तुमची बॅलन्स शीट टॅली आहे किंवा तुमचा बिझनेस जो आहे तो प्रॉपर वेवरती आहे असं समजलं जातं. पण ही बॅलन्स शीट जी आहे ह्या बॅलन्स शीटमध्ये फक्त तुम्हाला टॅली करायचं माहिती असतं. बट टॅली का व्हायला पाहिजे, बिकॉज हे सगळे जे पैसे आहेत, ओके, ही लायबिलिटी साईड जी आहे इट मीन्स आपण ते पैसे बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट केलेत. ओके, इक्विटी कॅपिटल असेल, तुमचं डिबेंचर असेल, तुमचं ओन कॅपिटल असेल, जे काही असेल, तुम्ही आता जे बघताय ते पार्टनर्स कॅपिटल वगैरे तुम्ही तिथे टाकत असाल, एज कॅपिटल, बीज कॅपिटल वगैरे. ओके, ते सगळं तुम्हाला इथे दिसतं लायबिलिटी साईडला. इट मीन्स आपण जे काही पैसे इन्व्हेस्ट केलेत किंवा आपण जे काही लोकांकडून पैसे आणलेत आपल्या बिझनेससाठी ते सगळे तुम्हाला या बाजूला दिसतात. ओके, आणि ते आणलेले पैसे आपण कशा कशामध्ये इन्व्हेस्टमेंट केले ते तुम्हाला या ठिकाणी दिसतं, फिक्स असेट असतील, करंट असेट असतील. ओके, सो ह्या गोष्टी ज्या आहेत ही बॅलन्स शीट जी आहे ही फार महत्त्वाची आहे, बिकॉज तुम्हाला या ठिकाणी सगळ्या गोष्टी क्लिअर होणार आहेत की तुमचं कॅपिटल किती असेल, तुमच्या असेट्स किती आहेत, तुमच्या करंट असेट्स किती आहेत. आता याच्यापेक्षा इंटरेस्टिंग जी आहे ती, आता हे जे हा जो फॉर्म आहे इट इज कॉल्ड ॲज हॉरिझेंटल, हॉरिझेंटल बॅलन्स शीट इट इज कॉल्ड ॲज, जो म्हणजे आत्ता सध्या जे तुम्ही करताय टी फॉर्ममध्ये इट इज कॉल्ड ॲज हॉरिझेंटल बॅलन्स शीट. ओके, आता याच्या पुढे तुम्हाला ग्रॅज्युएशनला वगैरे जाऊन पुढे किंवा तुमचा जो टॉपिक आहे रेशो अनालिसिस वगैरे तुम्हाला त्याच्यामध्ये व्हर्टिकल बॅलन्स शीट करावी लागते. ओके, ती व्हर्टिकल बॅलन्स शीट कशी असते तर एक सिम्पल तुमचं जो फॉर्म आहे त्या फॉर्ममध्ये असते. ओके, त्याच्यामध्ये तुमचा हा जो ए पार्ट आहे त्यात पण दोन पार्ट असतात, हा जसं इकडे होते ना दोन पार्ट, त्याचप्रमाणे व्हर्टिकल बॅलन्स शीटला सुद्धा दोन पार्ट असतात. त्यातला फर्स्ट पार्ट तुमचा जो आहे इट शोज सोर्सेस ऑफ फंड्स, सोर्सेस ऑफ फंड्स. ओके, अँड तुमचा दुसरा जो बी पार्ट आहे इट शोज ऍप्लिकेशन ऑफ फंड्स. आता सोर्सेस ऑफ फंड्स जे आहेत याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला दोन पार्ट बघायला मिळतात, वन अँड टू. ओके, इथे तुमचं असतं इट इज ओन कॅपिटल, OWNED, ओन कॅपिटल. आणि इथे तुमचं असतं इट इज बॉरोड कॅपिटल. दोन्ही सुद्धा कॅपिटलच आहेत, पण त्यातलं एक काय आहे, ओन कॅपिटल आहे, दुसरं काय आहे तर बॉरोड कॅपिटल आहे. ओके, सोर्सेस ऑफ फंड्स म्हणजेच आपण ज्यावेळेला आपला बिझनेस स्टार्ट केला त्यावेळेला आपल्या बिझनेसमध्ये आपण जे काही पैसे इन्व्हेस्टमेंट केलेत किंवा आपण जे काही पैसे आपल्या बिझनेसला लावले आहेत ते म्हणजे सोर्सेस ऑफ फंड्स. आपण ते पैसे कुठून आणले होते, त्याचे सोर्सेस काय आहेत, आपण फायनान्स कुठून रेज केला, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतं. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ओन कॅपिटल म्हणजे काय तर तुमचं इक्विटी कॅपिटल. तुम्ही ज्यावेळेला एखादी कंपनी स्टार्ट करत असताना इक्विटी शेअर्स जे काही तुम्ही इश्यू करणार आहात ते तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील, इक्विटी कॅपिटल. तुम्हाला या ठिकाणी समजेल की आपलं इक्विटी कॅपिटल किती आहे. ओके, सेकंड तुमचं याच्यामध्ये असतं इट इज रिझर्व्स अँड सरप्लस. तुमच्या कंपनीकडे, तुमच्या ऑर्गनायझेशनकडे आत्ता रिझर्व्स किती आहेत, सरप्लस तुमचा किती आहे याची अमाऊंट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल.
ओके देन तुमचं बोरोड कॅपिटल जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी तुमचे डिबेंचर्स वगैरे जे असतात हे तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतं किंवा तुमचं एखादं जर लॉंग टर्म बँक लोन वगैरे जर असेल तर तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतं. आता हे जे पैसे आहेत इट इज ओन कॅपिटल म्हणजे आपले स्वतःचे पैसे आहेत. ते जर बुडाले तर ते बुडाले, ते आपण कुठूनही रिकवर करू शकत नाही. पण हे जे पैसे आहेत बोरोड कॅपिटलचे, आपली कंपनी जर बुडाली तर तुम्हाला हे पैसेसुद्धा त्यांना रिपे करावेच लागतात बिकॉज ती लायबिलिटी आहे आपली, ती तुम्हाला रिपे करावीच लागणार. आपण लोकांकडून पैसे उसने घेतलेत ते तुम्हाला परत करावेच लागतात आणि तुम्हाला त्याच्यावरती इंटरेस्ट पे करावा लागतो. जसं हे कॅपिटल आहे ओन कॅपिटल, तुम्हाला त्याच्यावरती डिविडंड मिळतो डिविडंड, ओके. त्याप्रमाणे तुम्हाला हे जे कॅपिटल आहे तुम्हाला याच्यावरती लोकांना इंटरेस्ट पे करावा लागतो, ओके. आता याची जी अमाऊंट आहे तुम्हाला या ठिकाणी अमाऊंट कळेल टोटल केल्यानंतर किती असेल ती, तेवढीच अमाऊंट तुम्हाला या ठिकाणी असावी लागते ॲप्लिकेशन ऑफ फंड्स, तर तुमची बॅलन्स शीट टॅली. आता ॲप्लिकेशन ऑफ फंड्समध्ये काय काय येतं, तर फर्स्ट तुमचं येतं फिक्स्ड असेट्स, ओके. सेकंड तुमचं येईल तुमच्याकडे तुमची काही इन्व्हेस्टमेंट असेल तर ती येईल इन्व्हेस्टमेंट, ओके. थर्ड काय येतं, तर ते असतं वर्किंग कॅपिटल. वर्किंग कॅपिटल दॅट इज इक्वल टू तुमच्या करंट असेट्स मायनस करंट लायबिलिटीज. आता करंट असेट्स कोणते आहेत तुम्हाला माहिती असतील, करंट लायबिलिटीज कोणते आहेत तुम्हाला माहिती असतील. आपण करंट असेटमधून करंट लायबिलिटीज लेस केल्या की तुम्हाला वर्किंग कॅपिटलची अमाऊंट मिळते आणि तुमची बॅलन्स शीट जी आहे ही या ठिकाणी मोस्ट ऑफ द टाइम्स टॅली होते व्यवस्थित, जर तुम्ही प्रॉपर ह्याचं पोस्टिंग केलेलं असेल तर, ॲडजस्टमेंटला तुम्ही प्रॉपर इफेक्ट दिला असेल तर तुमची बॅलन्स शीट जी आहे ती अगदी व्यवस्थित तुमची टॅली होते, ओके. बट ह्या तुम्हाला सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला प्रॉपर या फॉर्मॅटमध्ये मांडणं फार इम्पॉर्टंट असतं आणि दिस इज कॉल्ड ॲज फिनान्शियल मॅनेजमेंट. आता तुम्हाला मी काल एक क्वेश्चन विचारला होता की व्हॉट इज कॅपिटल स्ट्रक्चर, त्यात मी तुम्हाला सांगितलं होतं की कॅपिटल स्ट्रक्चर जे आहे इट इज अ कॉम्बिनेशन, ओके. सो तुम्हाला कॉम्बिनेशन कसलं असतं कॅपिटल स्ट्रक्चर, म्हणजे हे आपलं जे आहे ओन कॅपिटल आणि तुमचं बोरोड कॅपिटल याचं ते कॉम्बिनेशन आहे. बट आपण हे जे पैसे आहेत हे पैसे आपण कशासाठी घेतले होते, टू इन्व्हेस्ट, टू इन्व्हेस्ट इन फिक्स्ड असेट्स, बिकॉज फिक्स्ड असेटमध्ये काही ज्या गोष्टी आहेत किंवा काही असेट्स ज्या आहेत, फॉर एक्झाम्पल मशिनरीज, त्या मशिनरीजची अमाऊंट जी आहे किंवा तुम्हाला एखादा प्लांट जर एस्टॅब्लिश करायचा असेल तर यासाठी लागणारे पैसे जे आहेत ह्याची अमाऊंट खूप मोठी असते. सो एवढी मोठी अमाऊंट इन्व्हेस्ट करत असताना तेवढे पैसे जर आपल्याकडे नसतील तर आपण ते पैसे या सोर्सेसकडून अवेलेबल करतो आणि मगच आपण ते पैसे याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकतो, ओके. सो दिस इज ऑल अबाउट सोर्सेस ऑफ फंड्स अँड ॲप्लिकेशन ऑफ फंड्स. आता या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टींचा तुमच्या फिनान्शियल मॅनेजमेंटमध्ये 100% संबंध हा येतोच, इट इज टोटली रिलेटेड टू फिनान्शियल मॅनेजमेंट, ओके. सो आता या ठिकाणी आपण जर बघितलं इम्पॉर्टन्स ऑफ फिनान्शियल मॅनेजमेंट की फिनान्शियल मॅनेजमेंट करणं महत्त्वाचं का आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असाल हा एक पॉईंट आहे तुमच्या बुकमध्ये पण दिलेला आहे, द अमाऊंट ऑफ लॉंग टर्म अँड शॉर्ट टर्म फंड्स अँड इट्स ब्रेकअप. आता या ठिकाणी आपण जर बघितलं हे जे आहे सोर्सेस ऑफ फंड्स वरचा जो पार्ट आहे, ओके, इट शोज सोर्सेस ऑफ फंड्स. अंडर सोर्सेस ऑफ फंड्स देअर इज ओन कॅपिटल, देअर इज बोरोड कॅपिटल. इन बोरोड कॅपिटल देअर विल बी, देअर वुड बी लॉंग टर्म कॅपिटल अँड शॉर्ट टर्म कॅपिटल. लॉंग टर्म कॅपिटल इट मीन्स the capital, the amount of capital which we are going to use for 10, 15 years, 20 years. And short-term capital, it means the amount of capital which we are going to use less than 5 year or less than 1 year. Okay, basically, less than 1 year wala cha liability ahe, ta sagya tumcha current liability madhe yetat. Okay, ani ja liabilities tumhala
1 year or more than 1 year use करायच्या आहेत त्या सगळ्या लायबिलिटीज तुमच्या या शॉर्ट टर्म फंड्स मध्ये येतात. ओके, आता एखादं सपोज जर बँक ओव्हरड्राफ्ट असेल, आता बँक ओव्हरड्राफ्ट म्हणजे काय, आपण बँकेचे पैसे यूज करतोय ना, पैसे कोणाचे आहेत, बँकेचेच आहेत, आपण यूज करतोय, फक्त त्याचं जे नाव आहे ते थोडंसं डिफरंट आहे. बँक ओव्हरड्राफ्ट ते कुठे येतं, करंट लायबिलिटीमध्ये येतं. पण तेच जर बँक लोन असेल, ते पैसे कोणाचे आहेत, बँकेचेच आहेत, आपण यूज करतोय. ओके, पण ते बँक लोन कुठे येतं, तर ते येतं बॉरोड कॅपिटलमध्ये अंडर शॉर्ट टर्म किंवा लॉंग टर्म, डिपेंड्स. ज्याप्रमाणे त्याचं टेन्युअर असेल त्याप्रमाणे ते तुम्हाला नोट करावं लागेल. ओके, सो हा जो पार्ट आहे हा तुमचा या बॅलन्स शीटमध्ये दिसतो. ओके, देन तुमचं द क्वांटम ऑफ करंट असेट्स अँड इट्स ब्रेकअप. आता करंट असेट्स जे आहेत, त्या करंट असेट्स तुमच्या बिझनेसमध्ये एक इम्पॉर्टंट रोल प्ले करतात. हाऊ इट इज, जर आपण बघितलं तर आपल्या बिझनेसमध्ये ज्या करंट असेट्स आहेत त्यांना करंट असेट्स का म्हणतात, बिकॉज त्या असेट्स विच आर लिक्विड ऑर विच कॅन बी कन्वर्टेड इन टू कॅश इझिली विद इन 1 year. द असेट्स विच कॅन बी कन्वर्टेड इन टू कॅश इझिली विद इन 1 year. ओके, तर त्या असेटना काय म्हणतात, करंट असेट्स. आता या करंट असेट्स जे आहेत त्याचं ब्रेकअप काय असतं, तर तुमच्याकडे स्टॉक, तो तुम्ही रॉ मटेरियलचा स्टॉक केला असेल, तुमच्याकडे काही स्टॉक वर्क इन प्रोसेसचा पण असेल, तुमच्याकडे काही स्टॉक फिनिश गुड्सचा पण असेल. हे सगळं कशामध्ये येईल, इन्व्हेंटरी इट इज कॉल्ड. तुमच्याकडे जी काही इन्व्हेंटरी आहे ही तुमची करंट असेटमध्ये येईल. तुमचे डेटर्स, तुम्हाला काही लोकांकडून पैसे येणं असतात, इट इज कॉल्ड ॲज डेटर्स. काही लोक अशी आहेत, ओके, तुमचे कस्टमर्स बेसिकली, की ज्याने तुमच्याकडून काही जे प्रोडक्ट्स घेतलेत ते ऑन क्रेडिट घेतलेत. ओके, मग त्या लोकांचे पैसे जे आहेत ते येणं असतात, सो इट विल कम अंडर डेटर्स. आता तुमचं इन्व्हेंटरी झालं, डेटर्स झालं. ओके, लोन्स अँड ॲडव्हान्सेस हा काही पार्ट असतो. तुम्ही काही लोकांना लोन दिलेलं असतं, काही लोकांना ॲडव्हान्स पे केलेलं असतं, दॅट विल कम अंडर करंट असेट्स. ओके, प्रीपेड एक्सपेन्सेस काही असतात, तुम्ही काही एक्सपेंडिचर जे आहे किंवा काही खर्च जे आहेत हे तुम्ही इन ॲडव्हान्स पे करून ठेवलेले असतात, सो इट इज कॉल्ड ॲज प्रीपेड एक्सपेन्सेस. या गोष्टीसुद्धा कशामध्ये येतात, करंट असेटमध्ये येतात. ओके, सो आपण जर बघितलं तर करंट असेट्स ह्या अशा असेट्स आहेत की ज्या तुमच्या बिझनेससाठी किंवा तुमच्या बिझनेसच्या डे टू डे ॲक्टिव्हिटीजमध्ये इन्वॉल्व असतात. ओके, द असेट्स विच आर इन्वॉल्व इन डे टू डे ॲक्टिव्हिटीज अँड द असेट्स विच कॅन बी कन्वर्टेड इन टू कॅश इझिली विद इन 1 year. त्या असेट्सना काय म्हणतात, करंट असेट्स. ओके, सो आपला बिझनेस जो आहे, आपल्या बिझनेसला ज्या प्रकारे रोजच्या रोज फिक्स असेट्स उपयोगी पडतात, तशाच त्याच प्रकारे तुम्हाला करंट असेट्ससुद्धा रोजच्या रोज तुमच्या बिझनेससाठी उपयोगी पडत असतात. काही बिझनेसकडे सपोज जर करंट असेट्स नसतील तर त्यांना एखादी बँक जी आहे ही त्यांना बँक ओव्हरड्राफ्ट वगैरे फॅसिलिटीज किंवा CC जे म्हणतात ना, कॅश क्रेडिट, हे तुम्हाला बँकेकडून ऑफर केलं जातं आणि ते यूज करून मग तुम्ही तुमच्या करंट असेट्स वगैरे जे आहेत ते रन करू शकता प्रॉपर. बट तुमच्या बिझनेसकडे करंट असेट्स असणं फार महत्त्वाचं आहे, बिकॉज इट प्लेज व्हायटल रोल इन वर्किंग कॅपिटल. कळत आहे? नेक्स्ट, साईज अँड कंपोजिशन ऑफ फिक्स असेट्स. सी नाव इन ॲप्लिकेशन ऑफ फंड्स, आपण जे जे पैसे लोकांकडून घेतले होते किंवा आपण आपले पैसे जे काही इन्व्हेस्ट केले आहेत त्यातले काही पैसे आपण काय केले, फिक्स असेटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली. तुमचं हे जे कॉम्पोजिशन आहे ॲप्लिकेशन ऑफ फंड्सचं, त्याचा एक क्रायटेरिया असायला पाहिजे, त्याचं एक प्रपोर्शन असायला पाहिजे. ओके, फिक्स असेट्समध्ये ज्या काही असेट्स आहेत, मशिनरी असेल, बिल्डिंग असेल, तुमची व्हेइकल असेल, फर्निचर असेल, ज्या काही गोष्टी असतील त्या प्रत्येक फॅक्टरमध्ये तुम्ही किती रुपये इन्व्हेस्ट केलेत, इट मॅटर्स. ह्या गोष्टी खूप मॅटर करतात. ओके, अँड त्या ठिकाणी सपोज
असं होतं का म्हणे की एखाद्या असेटमध्ये किंवा एखाद्या मशिनरीमध्ये मी जास्त पैसे इन्व्हेस्ट केलेत आणि ती मशिनरी आज पडू नये, तिचा काही उपयोगच नाही आहे. एखादे व्हेइकल आहे, एखादं फर्निचर आहे, त्यामध्ये मी इन्व्हेस्टमेंट करून ठेवले, त्याचा काही उपयोगच होत नाही आहे. ओके, सो या गोष्टी ज्या आहेत, या गोष्टी व्हायला नको, त्याचसाठी तुम्हाला फिनान्शियल मॅनेजमेंट जे आहे ते करणं इम्पॉर्टंट आहे. आता डेटर्स आपण जर विचार केला, डेटर्स किंवा एखादी मशिनरी आपण जर विचार केला, तर तुम्ही आता बघाल ट्वेल्थमध्ये तुम्हाला एक चॅप्टर आहे रेशो ॲनालिसिस. त्या रेशो ॲनालिसिसमध्ये तुम्हाला स्टॉक टर्नओवर रेशो जो आहे तो तुम्हाला शिकायचा आहे. ओके, किंवा तुम्हाला डेट कवरिंग रेशो वगैरे असेल, डेटर्स टर्नओवर रेशो असेल, हे सगळे रेशोज तुम्हाला बघायला मिळतील. किंवा तुम्हाला करंट असेट्स करंट लायबिलिटीज याचा एक रेशो आहे करंट रेशो म्हणून, तो सुद्धा तुम्हाला शिकायला मिळेल रेशो ॲनालिसिसमध्ये. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तुमचा जो रेशो आहे स्टॉक टर्नओवर, त्या स्टॉक टर्नओवर रेशोमध्ये तुमचा स्टॉक विद इन अ इयर किती वेळा फिनिश गुडमध्ये कन्वर्ट झाला आहे हे तुम्हाला फाइंड आउट करावं लागतं. त्याला सुद्धा एक स्टँडर्ड आहे. ओके, ज्याप्रमाणे तुमची ऑर्गनायझेशन ज्या स्केलवरती काम करत असेल, स्मॉल स्केल, मीडियम स्केल किंवा लार्ज स्केल, त्या स्केलवरती डिपेंड असतं की तुमच्या ऑर्गनायझेशनमधला, तुमच्या इंडस्ट्रीमधला जो रॉ मटेरियलचा स्टॉक आहे तो किती वेळा फिनिश गुडमध्ये कन्वर्ट झाला पाहिजे. बिकॉज इट मॅटर्स. जर तुमचा वर्षभरात दोन वेळा किंवा चार वेळा जर तो कन्वर्ट होत असेल, इट मीन्स यू आर गोईंग व्हेरी स्टेडीली स्लोली. जर तुमचा स्टॉक हा खूप जास्त वेळा जर कन्वर्ट होत असेल, इट मीन्स तुम्ही कुठेतरी काही करताय किंवा तुम्ही कुठेतरी क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करताय, हा त्याचा अर्थ होतो. ओके, बट त्यासाठी तुम्हाला एक ॲव्हरेज फाइंड आउट करावं लागेल, तुम्हाला एक स्टँडर्ड मेंटेन करावं लागेल आणि तो स्पीड तुम्हाला मेंटेन करावं लागेल की जेणेकरून तुमच्या प्रॉडक्टची क्वालिटी जी आहे ती कुठेच कॉम्प्रोमाइज होणार नाही, ती प्रॉपर होत राहील. ते कन्वर्जन जे आहे फ्रॉम रॉ मटेरियल टू फिनिश गुड्स ते प्रॉपर होत राहील. डेटर्स टर्नओवर किंवा तुमचा डेप्ट सर्व्हिस रेशो जो आहे, डेप्ट कव्हरेज रेशो जो आहे, यामध्ये तुम्हाला काय करावं लागेल, तर तुमच्या बिझनेसचे जे डेटर्स आहेत त्या डेटर्सकडे तुमचे जे पैसे आहेत, ओके, तुमचे कस्टमर जे आहेत त्यांच्याकडे तुमचे जे पैसे आहेत, ते पैसे तुम्ही किती पिरियडमध्ये तुम्ही ते कॅशमध्ये कन्वर्ट केले पाहिजे. बिकॉज आत्ता सपोज माझे पैसे एकाकडे आहेत, ओके, त्याला आपण कॅश कन्सिडर करत नाही, त्याला आपण काय करतो, डेटर कन्सिडर करतो. ती जी व्यक्ती असेल, तो जो माणूस असेल, त्याला आपण काय म्हणतो, डेटर. पण तो डेटर जो आहे तो ज्यावेळेला आपल्याला पैसे देईल त्यावेळेला डेटर विल बी कन्वर्टेड इन टू कॅश. डेटर हा जो माणूस आहे, डेटर नावाचा जो माणूस आहे, तो कॅशमध्ये कन्वर्ट होईल. सो डेटर आपण त्याला लिक्विड असेट म्हणू शकतो की जी कॅशमध्ये कन्वर्ट होणार आहे, इझिली कन्वर्ट होणार आहे. ओके, त्यासाठी सुद्धा एक पिरियड आहे. तुम्ही तुमच्या डेटर्सना एक 3 मंथ्स किंवा 6 मंथ्स किंवा 8 मंथ्सचा एक पिरियड द्यायला पाहिजे, एक टेन्युअर द्यायला पाहिजे. त्या पिरियडमध्येच त्या लोकांनी तुमचे पैसे परत दिले पाहिजेत, कळतंय? तर त्याचा उपयोग, तुम्ही जर त्या लोकांकडून वर्ष 2-2 किंवा 5-5 वर्ष जर पैसे रिकवर नाही करू शकलात, तर तुमचा बिझनेस जो आहे हा कधीच पुढे जाणार नाही किंवा ग्रो होणार नाही. बिकॉज तुमच्या कस्टमर्सकडे जे पैसे आहेत तुमचे, तुमच्या बिझनेसमधले, त्या पैशावरतीच तुमचा बिझनेस चालू आहे, किंवा तेच पैसे तुमचा बिझनेस जो आहे तो रोल करणार आहेत. हे तुमचे रोलिंग अमाऊंट असते, मनी, रॉ मटेरियल, जसं तुम्हाला मी दाखवलं होतं मगाशी, मनी, रॉ मटेरियल, वर्क इन प्रोग्रेस, फिनिश गुड, सेल, अगेन मनी. ओके, परत कॅश, रॉ मटेरियल, वर्क इन प्रोग्रेस, फिनिश गुड्स, सेल, परत कॅश. सो तुमच्याकडे जोपर्यंत कॅशच येत नाही तोपर्यंत तुम्ही रॉ मटेरियल परचेस करू शकणार नाही. सो तुम्ही डेटर्सनासुद्धा एक अमाऊंट, एक पिरियड द्यायला पाहिजे की बाबा या पिरियडमध्ये तुम्ही एवढे पैसे मला द्यायलाच पाहिजे. ओके, सो ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या तुमच्या याच्यामध्ये येतात. आयटम्स इन प्रॉफिट अँड लॉस अकाउंट तुम्हाला दाखवलं होतं मगाशी मी, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट ड्रॉ करून, की प्रॉफिट अँड लॉस अकाउंट ॲक्च्युली काय असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला एक्सपेंडिचर, तुमचे एक्सपेन्सेस आणि एका बाजूला तुम्हाला तुमचे इन्कम्स, कुठून कुठून तुमच्याकडे पैसे आलेत, हे सगळं तुम्हाला एका बाजूला बघायला मिळतं. ओके, जनरली तुमचा नेट प्रॉफिट जो आहे, ग्रॉस प्रॉफिट जो आहे, हा असायलाच पाहिजे. इट मीन्स तुमची क्रेडिट साईड जी आहे ही नेहमी मोठी असायला पाहिजे,
डेबिट साईडपेक्षा, तरच तुम्ही नेट प्रॉफिट किंवा ग्रॉस प्रॉफिट अर्न करू शकाल. आता बेसिकली आपण फिनान्शियल मॅनेजमेंटचा जर या ठिकाणी यूज केला प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये, तर सॅलरी हा जो एक पार्ट आहे, ओके. आता सॅलरी हा जो पार्ट आहे, सॅलरी पार्टमध्ये मी तुम्हाला सांगितलं मगाशी की आपल्याकडे जे आपण एम्प्लॉईज हायर केलेत किंवा आपण ज्या लोकांना कामाला ठेवलं आहे, ती लोकं खरंच आपल्या कामाची आहेत का, त्यांना आपण युटिलाइज करतो आहे का, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी अप्लाय कराव्या लागतील, तुम्हाला बघाव्या लागतील, तुमचा त्या ठिकाणी फॉलोअप असायला पाहिजे. जर त्या ठिकाणी काही लोक अनवॉन्टेड आपण हायर केलेली असतील, तर तुम्हाला त्या लोकांना कामावरून कमी करावं लागेल. वेस्टेज जो पार्ट आहे, अब्सेंटिझम जो पार्ट आहे, ओके, या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला एक चेक असायला पाहिजे. बिकॉज ज्या वेळेला तुम्ही तुमचे एक्सपेन्सेस कमी करू शकाल त्याच वेळेला, बट वन थिंग ऑलवेज रिमेंबर, एक्सपेन्सेस कमी करत असताना आपण आपल्या क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज करत नाही आहे ना, हे आधी चेक करायला पाहिजे आणि मगच तुम्ही तुमचे एक्सपेंडिचर कमी करायचा प्रयत्न करा. दॅट विल बी गुड फॉर यू, ओके. सो दिस इज ऑल अबाउट इम्पॉर्टन्स ऑफ फिनान्शियल मॅनेजमेंट. नेक्स्ट पॉइंट, इट इज ऑब्जेक्टिव्ज ऑफ फिनान्शियल मॅनेजमेंट. आता ऑब्जेक्टिव्ज ऑफ फिनान्शियल मॅनेजमेंट, द थिंग फॉर विच वी आर डूइंग फिनान्शियल मॅनेजमेंट, फिनान्शियल मॅनेजमेंट करण्यामागची उद्दिष्ट काय आहेत, आपण का करतो फिनान्शियल मॅनेजमेंट, तुम्हाला मी हा क्वेश्चन कालसुद्धा विचारला होता. त्यामध्ये फिनान्शियल मॅनेजमेंट इट मीन्स काय, तर आपल्याकडे जे पैसे आपण उभे केलेत, कलेक्ट केलेत आपल्या बिझनेससाठी, त्याचा एक प्रॉपर मॅनेजमेंट तुमच्याकडे असायला पाहिजे, बरोबर. आता याच्यामध्ये आपण पैसे कलेक्ट केलेत, ओके, आपण पैसे घेतलेत, कोणाकडून घेतलेत, तर त्यामध्ये हा एक पार्ट आहे, इक्विटी शेअर कॅपिटल, ओके. आता बिझनेसमध्ये तुमचं इक्विटी कॅपिटल जे आहे हे बऱ्यापैकी प्रपोर्शनेट असायला पाहिजे, ओके. प्रपोर्शनेट इन द मीन्स, इट मीन्स व्हॉट, की तुमचं डेप्ट इक्विटी रेशो जो आहे हा कुठेतरी एक स्टँडर्ड रेशो असायला पाहिजे, ओके. 2:1 असेल किंवा 1:2 असेल, डिपेंड्स, बट तुमचा जो रेशो आहे तो एक स्टँडर्ड रेशो असायला पाहिजे, डेप्ट इक्विटी. तर त्याच्यामध्ये तुमच्या शेअर होल्डर्सनी जे तुम्हाला पैसे प्रोव्हाइड केलेत किंवा तुम्हाला जो काही फंड रेज करून दिला आहे, त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला त्यांना काहीतरी रिटर्न्स द्यावे लागतील, ओके. मी तुम्हाला काल विचारलं व्हॉट इज वेल्थ, वेल्थ म्हणजे काय असतं. आता वेल्थ म्हणजे काय असतं, तर मी किती रिच आहे, माझ्याकडे किती पैसे आहेत, ओके, माझं नेटवर्थ काय आहे, याच्यावर माझी वेल्थ काय आहे ती ठरते. माझं महिन्याचं दिवसाचं अर्निंग किती, माझे सेविंग्स किती, माझं एक्सपेंडिचर किती, या सगळ्यांवरती तुमची वेल्थ काय आहे ती ठरते, ओके. सो ज्या वेळेला आपण आपल्या बिझनेससाठी, आपल्या इंडस्ट्रीसाठी, आपण या लोकांकडून, शेअर होल्डर्सकडून आपण ज्या वेळेला पैसे घेत असतो, ओके, ते त्यांचे काही पैसे आपल्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करत असतात, त्यावेळेला वी आर ऑल्सो रिस्पॉन्सिबल टू ऑर दी शेअर होल्डर्स टू बी बेनिफिटेड बाय आर ऑर्गनायझेशन. आपल्यामुळे त्यांनासुद्धा काहीतरी फायदा झाला पाहिजे, तर त्यांनी पैसे करून, इन्व्हेस्टमेंट करून त्याचा उपयोग आहे ना. तुम्हाला फुकट कोण पैसे वापरायला देईल का, नक्कीच नाही, ओके. बिकॉज हे जे पैसे आपण घेतलेत हे आपण असं काही 2 दिवस दे, 8 दिवस दे असंसाठी आपण घेतलेले नाही आहेत. हे पैसे आपण लॉंग टर्मसाठी घेतलेत, आपण ते 5 इयर्स, 10 इयर्स, 15 इयर्स, 20 इयर्स ते आपण वापरणार आहे, यूज करणार आहे, आणि त्याच्या अगेन्स्ट आपल्याला काय करावं लागेल, तर त्यांना एक प्रॉपर रिटर्न्स इन टर्म्स ऑफ डिविडंड आपल्याला त्यांना पे करावे लागतील, ओके. आणि त्यांना जे काही आपण पैसे पे करणार आहे त्याने काय होणार आहे, आता एखाद्या शेअर होल्डरसाठी तो जे काही पैसे कमवतो आहे, इट इज कॉल्ड ॲज वेल्थ. त्याच्याकडे जे काही पैसे आहेत, इट इज कॉल्ड ॲज वेल्थ, ओके.
बट ज्यावेळेला आपण त्याचे पैसे वाढवण्यासाठी प्रयत्न करू, ओके, विल वर्क टू मॅक्झिमाइज हिज वेल्थ, शेअर होल्डर्स वेल्थ, देन इट इज कॉल्ड ॲज वेल्थ मॅक्झिमायझेशन. बिकॉज ओनली वेल्दी पीपल कॅन इन्व्हेस्ट अ ह्यूज अमाऊंट ऑफ मनी इन युअर ऑर्गनायझेशन. ओके, ओनली वेल्दी पीपल कॅन इन्व्हेस्ट. सो ज्या ठिकाणी आपला शेअर होल्डर जो आहे, आपला इन्व्हेस्टर जो आहे, ही इज ऑलरेडी वेल्दी, नाव युअर ड्युटी इज टू मॅक्झिमाइज देअर वेल्थ. त्यांची वेल्थ जी आहे, त्यांची संपत्ती जी आहे, हे वाढवण्याचं काम कोणाला करायचं आहे? तुम्हाला करायचं आहे. सो दॅट इज युअर प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह, वेल्थ मॅक्झिमायझेशन ऑफ युअर शेअर होल्डर्स. ओके, अनदर ऑब्जेक्टिव्ह इज दॅट, ॲक्च्युली बेसिक ऑब्जेक्टिव्ह आपल्या बिझनेसचं असायलाच पाहिजे, दॅट इज प्रॉफिट मॅक्झिमायझेशन. आपण आपल्या बिझनेसमध्ये जो काही प्रॉफिट अर्न करतो आहे, आपण आपल्या बिझनेसमध्ये जो काही प्रॉफिट कमवतो आहे, तो बिझनेसचा प्रॉफिट तुमचा कन्सिस्टंटली एक अपवर्ड मुव्हिंग स्लोपवरती असायला पाहिजे, तो कायम वाढत राहिला पाहिजे. बिकॉज तुमच्या बिझनेसचा प्रॉफिट जो आहे, तो जर तुम्ही वाढत ठेवलात, तरच तुम्हालासुद्धा एक सॅटिस्फॅक्शन मिळणार आहे बिझनेस केल्याचं. ओके, जर आपण आपल्या बिझनेसचा प्रॉफिट वाढवू शकलो नाही, तो तेवढाच ठेवला, तर आपल्याला सॅटिस्फॅक्शन मिळणार नाही, आपल्याला आपला बिझनेस एन्जॉय करता येणार नाही. ओके, सो या ठिकाणी तुमच्या बिझनेसचं प्रॉफिट मॅक्झिमायझेशन, प्रॉफिट अर्निंग हे तुमचं फर्स्ट ऑब्जेक्टिव्ह असतंच कुठल्याही बिझनेसचं. आपण काय चॅरिटेबल ट्रस्ट चालू केले नाही आहे, ओके, की लोकांसाठी, लोकांच्या फायद्यासाठी आपण आपला बिझनेस स्टार्ट केला आहे, आपल्याला प्रॉफिटच होत नाही आहे, यासाठी आपण आपला बिझनेस चालू केलेला नाही आहे. आपण बिझनेस का स्टार्ट केला आहे? आपला फायदा व्हावा, आपला प्रॉफिट व्हावा, पण त्यासोबत इतर गोष्टी ज्या आहेत, फॉर एक्झाम्पल सोशल रिस्पॉन्सिबिलिटीज, त्यासुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या आहे. पण आपलं फर्स्ट मोटिव्ह नेहमी काय असतं? प्रॉफिट अर्निंग. पण या ठिकाणी फिनान्शियल मॅनेजमेंट आपण जे बघतो आहे, तुमच्या बिझनेसचा प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह असतंच, ऑबियस आहे, प्रॉफिट अर्निंग. पण ज्या ठिकाणी आपण फिनान्शियल मॅनेजमेंट, आता आपण थोडंसं वरच्या स्टेजला गेलो आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन काय बघतो आहे? तर फिनान्शियल मॅनेजमेंट. मग फिनान्शियल मॅनेजमेंट आपण एवढी ब्रॉड कन्सेप्ट आपल्या बिझनेसमध्ये इम्प्लिमेंट करतो आहे, तर त्या ठिकाणी तुमचं ऑब्जेक्टिव्ह जे आहे, ते प्रॉफिट अर्निंग नव्हे, ते प्रॉफिट मॅक्झिमायझेशन असायला पाहिजे. आपण प्रॉफिट ऑलरेडी कमवतोच आहे, पण तो प्रॉफिट जो आपण कमवतो तो वाढेल कसा, यासाठी आपण काम केलं पाहिजे. ओके, सो या ठिकाणी बेसिकली तुमचं एक ऑब्जेक्टिव्ह प्रॉफिट मॅक्झिमायझेशन असतंच, बट तुमच्या फिनान्शियल मॅनेजमेंटचं प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह काय असतं? तर वेल्थ मॅक्झिमायझेशन ऑफ युअर शेअर होल्डर्स, ऑर यू कॅन से स्टेक होल्डर्स. ओके, सो काल तुम्हाला विचारलं होतं, अजून एक क्वेश्चन विचारला होता मी, व्हॉट इज कॅपिटल स्ट्रक्चर. ओके, लिसन केअरफुली, कॅपिटल स्ट्रक्चर इज द मिक्स ऑफ युअर ओन कॅपिटल अँड बोरोड कॅपिटल. ओके, तुमच्या बॅलन्स शीटमध्ये जो फर्स्ट पार्ट आहे सोर्सेस ऑफ फंड्स, त्या सोर्सेस ऑफ फंड्समध्ये तुम्ही जे काही फंड्स या ठिकाणी बघताय, त्यामध्ये ओन फंड्स आहे, बोरोड फंड्स आहे. ओके, सो कॅपिटल स्ट्रक्चर इज द मिक्स ऑफ इक्विटी अँड डेट. आता हे इक्विटी अँड डेट हे आपण कशामध्ये कन्वर्ट करणार आहे? तर असेट्समध्ये. ओके, सो त्याचं कॉम्बिनेशन होऊ शकतं, बट ॲक्च्युअल कॅपिटल स्ट्रक्चर इज द मिक्स ऑफ इक्विटी अँड डेट. तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये इन फ्युचर हा क्वेश्चन नक्की विचारला जाईल, व्हॉट इज कॅपिटल स्ट्रक्चर. इन शॉर्ट डिफाईन करायचं, कॅपिटल स्ट्रक्चर इज द मिक्स ऑफ इक्विटी अँड डेट. ओके, देन तुम्हाला अजून एक क्वेश्चन विचारला जाईल इन फ्युचर, व्हॉट इज कॅपिटल एम्प्लॉईड. सो कॅपिटल एम्प्लॉईड इज द टोटल ऑफ दिस ओन कॅपिटल अँड बोरोड कॅपिटल. ऑल्सो कॅपिटल एम्प्लॉईड दॅट इज इक्वल टू फिक्स असेट्स, इन्व्हेस्टमेंट अँड वर्किंग कॅपिटल. ह्या दोन्ही जी टोटल असेल, तुम्ही जेव्हा वर्टिकल बॅलन्स शीट कराल, ओके, आपण ज्यावेळेला वर्टिकल बॅलन्स शीट करू, त्यावेळेला ह्या दोन ज्या टोटल्स आहेत, त्या दोन्ही टोटल्सना काय म्हणतात? कॅपिटल एम्प्लॉईड. मग ती टोटल वरची असेल किंवा खालची असेल? तुम्हाला क्वेश्चनचा विचारला गेला व्हॉट इज कॅपिटल एम्प्लॉईड, तर तुम्ही दोनपैकी एक त्याला आन्सर देऊ शकता. एक,
कैपिटल एम्प्लॉयड इक्वल टू ओन कैपिटल प्लस बोरोड कैपिटल किंवा कैपिटल एम्प्लॉयड इक्वल टू फिक्स असेट्स इन्वेस्टमेंट एंड वर्किंग कैपिटल यातलं तुम्ही काहीही त्याला आन्सर देऊ शकता. ओके सो आई गेस इट इज इनफ फॉर टुडे. ओके वी हैव स्टडीड मीनिंग ऑफ बिजनेस फायनान्स फिनान्शियल मॅनेजमेंट इम्पॉर्टन्स ऑफ फिनान्शियल मॅनेजमेंट अँड ऑब्जेक्टिव्ज ऑफ फिनान्शियल मॅनेजमेंट. ओके वी विल कॅरी दिस काइंड ऑफ व्हिडिओ लेक्चर्स हेन्सफोर्थ फ्रॉम टुमॉरो ऑनवर्ड्स. ओके अँड विल फिनिश ऑल द रिमेनिंग सिलेबस विद द हेल्प ऑफ दिस व्हिडिओ लेक्चर्स ओनली. ओके सो हियर इज द एंड ऑफ टुडे सेशन. विल मीट टुमॉरो. हॅव अ ग्रेट डे अहेड. Thank you so much.